आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. माननीय राहुल घाटगे यांच्या वाढदिवसानिमित्त टाकळीवाडीत रक्तदान व आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आपण केलेल्या रक्तदानामुळे दुसऱ्याचा जीव वाचू शकतो. त्यामुळे युवकांनी रक्तदान करून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याचा आनंद व समाधान मिळालं, असं मत गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी व्यक्त केले. राहुल घाटगे यांच्या 14 फेब्रुवारी दिवशी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त टाकळीवाडी येथे रक्तदान व मोफत आरोग्य व डोळे तपासणी शिबिराचं आयोजन बाळासाहेब माने सांस्कृतिक सभागृहात करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन महाविद्यालयीन युवती पल्लवी पाटील व रसिका खोत यांच्या हस्ते फित कापून करण्यात आलं. यावेळी बोलताना श्री घाटगे म्हणाले, माझा वाढदिवस आम्ही सामाजिक कार्य करून साजरा करण्याचा संकल्प केला आहे. मागील 2 वर्षापासून वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य गोष्टींची पुस्तके देऊन साजरा केला. गेल्या वर्षी तालुक्यावर लाळ खुरकत साथीने हजारो जनावरे दगावली होती. त्यामुळे प्रत्येक गावात लाळ खुरकत शिबिर घेऊन 20,000 जनावरांची मोफत तपासणी करून त्यांच्यावर औषध उपचार केले. वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा होतो याचा मला अत्यंत आनंद वाटतो, असे मनोगतात त्यांनी व्यक्त केलं. यावेळी स्वतः राहुल घाटगे यांनी स्वतः रक्तदान करून समाजापुढे वेगळा आदर्श ठेवला. वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी हारतुरे यांना फाटा देत श्री घाटगे यांना वह्या भेट दिल्या. दिवसभरात 70 जणांनी रक्तदान केलं तर 100 लोकांची आरोग्य व डोळे तपासणी करण्यात आली. साधना ब्लड बँक व शताई हॉस्पिटल शिरोळ यांच्या या शिबिरासाठी सहकार्य लाभलं. यावेळी बाबासाहेब वनकोरे, खुशाल कांबळे, तुकाराम चिगरे, वसंत गोरे, बाजीराव गोरे, बजरंग गोरे, धनपाल कोथळी, भरत पाटील, वासुदेव खोत, भीमराव भमाने, अजित गौरवाडे, अमोल गौरवाडे, शुभम खोत यांच्यासह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.